इकडे मशिदीवरील भोंग्यांच्या मुद्द्यावरून आक्रमक झालेल्या मनसेने आता मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना लक्ष्य केलेलं आहे। मनसेने आज शिवसेना भवन आणि शिवाजी पार्क परिसरामध्ये पोस्टरबाजी करून उद्धव ठाकरेंवरती टीका केली आहे। मुख्यमंत्री हिंदू असूनही हनुमान चालीसा पठणाला बंदी का घालतात असा सवाल करत बाळासाहेब ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना सुबुद्धी द्यावी असं या पोस्टरमध्ये म्हटलेलं आहे। तर भोंग्यांच्या मुद्द्यावरून आता मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या विरोधामध्ये ही पोस्टरबाजी सेना भवन आणि शिवाजी पार्क परिसरामध्ये। शिवाजी पार्क परिसर त्यासोबतच सेना भवनाच्या समोर मनसेकडून आज पोस्टरबाजी करण्यात आली आणि याबाबत बोलण्यासाठी आपल्यासोबत मनसे नेते यशवंत किल्लेदार आहेत। पोस्टरबाजी केली जाते त्यात असं तुम्ही म्हणताय की मुख्यमंत्री किंवा हे ठाकरे सरकार हनुमान चालीसाचं पठण करू देत नाही आहे। हो, पोस्टरबाजी म्हणजे ज्या पोस्टरचा मजकूर वाचला तो तुमच्या लक्षात येईल। माननीय स्वर्गीय बाळासाहेबांना एक विनंती केली आहे की तुमचे सुपुत्र आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहेत आणि ते मुख्यमंत्री असताना देखील जेव्हा हे हनुमान चालीसा पठण केली जाते, वाचली जाते, लाऊडस्पीकरवर लावली जाते, त्याच्यावर लाऊडस्पीकरवर कारवाई होते, किंबहुना बरेच वर्ष विविध मशिदीवर जे भोंगे लागलेले आहेत त्याच्यावर मात्र कारवाई होत नाही। सुप्रीम कोर्टाच्या निर्णयाप्रमाणे कारवाई तर सर्वांवर व्हायला हवी, न्याय सर्वांना समान आहे, तो होत नाही। आणि हे मुख्यमंत्र्यांना सुबुद्धी द्या, हिंदुत्वाबाबत आणि हिंदूबाबत सुबुद्धी द्या असं त्या मजकुराचा आशय आहे। पण मनसेची भूमिका काय, कारण ज्या प्रकारे कारवाई होती कालसुद्धा कुर्ल्यामध्ये भोंगे लावून हनुमान चालीसा पठण करणार होते मात्र त्या लाऊडस्पीकर बंद करण्यात आलं, तरी सुद्धा अशा प्रकारे हनुमान चालीसा पठण होत राहणार? हो, नक्कीच होत राहणार। हे लक्षात घ्या की हिंदू सण आले की त्या सणाच्या बाबतीत काही कोणत्या गोष्टी साजऱ्या करायच्या म्हटलं तर पोलीस परवानग्या देत नाहीत। सरकार जर शिवसेनेचं आहे तर असं का होत आहे? त्याचं कारणच असं आहे की भगव्याचा हिरवा कधी झाला हे कळलंच नाही आहे। बाळासाहेब असते तर मुख्यमंत्रीपद लाथाडलं असतं आणि हिंदुत्वाला त्यांनी प्राधान्य दिलं असतं, पण इथे उलटं झालेलं आहे। उद्धवजींनी एका मुख्यमंत्रीपदासाठी शिवसेना राष्ट्रवादीबरोबर मांडी लावून सत्तेमध्ये बसलेले आहेत ते, त्यामुळे हिंदुत्व संपूर्ण शिवसेना विसरलेले आहे, ती बाळासाहेबांबरोबर लोप पावलेलं आहे हिंदुत्व। आणि खरं हिंदुत्व आणि ठाकरेबाणा आणि त्याचा जो वारसा आहे तर माननीय राज ठाकरे साहेबच पुढे घेऊन जाऊ शकतात, याच्यावर जनता आणि आम्ही महाराष्ट्र सैनिक सगळे ठाम आहोत। त्यामुळे ज्या प्रकारे हनुमान चालीसाचं पठण करू दिलं जात नाही आहे, लाऊडस्पीकर लावू दिले जात नाही, त्यांच्यावर मनसैनिकांवर कारवाई होती, त्याविरोधात ही पोस्टरबाजी सेना भवन आणि शिवाजी पार्क परिसरात पाहायला मिळते। कॅमेरामन गजान बाळाबुरकरसह मी वेदांत रेप, एबीपी माझा, मुंबई। एबीपी माझा, उघडा डोळे बघा नीट।